वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण करणार आहोत खेकड्याचं कालवण, खेकड्याचा रस्सा, क्रॅब करी। तर त्याच्यासाठी मी हे थोडे खेकडे आणलेले आहेत, जवळजवळ 3-4 खेकडे आहेत हे। आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक मी कांदा मोठा घेतलेला आहे चिरून, अर्धी वाटी मी खोबरं कापून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा। आणि फोडणीसाठी आपण कांदा, टोमॅटो, हा मी गरम मसाला घेतलेला आहे, लाल तिखट, हळद, चवीसाठी मीठ आणि कालवणासाठी पाणी। तर आता आपण आपली प्रोसिजर सुरू करूया। हे खेकडे आता मी धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत। आपण ह्याचे जे नांगे आहेत ते आपण असेच ठेवणार आहोत आणि या सगळ्या काढून घ्यायच्या अशा। आता हे जे खेकड्याचे बारीक पाय आहेत जे खाता येत नाही ते आपण आता या मिक्सर मध्ये टाकून पाणी टाकून आपण आता त्याचा तो गर पूर्ण काढून घेणार आहोत। आपण आता हे पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे। तर मी आता या छोट्याशा टोपाला पातळ असं कापड घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता मी ते पूर्ण गाळून घेणार आहे, कारण की मग गाळून घेतलं नाही तर मग ते कचकच लागणार आपल्याला खाताना। या पद्धतीने आपण ते पूर्ण त्याचं पाणी गाळून घेणार आहोत, त्याच्याने खेकड्याच्या कालवणाला खरी चव येणार आहे। आपण आता हे पूर्ण गाळून घेतलेलं आहे, त्याचा पूर्ण असा स्वतः पूर्ण उरलेला आहे। आता हे बाजूने आपण हळूहळू काढून घ्यायचे, कारण की त्याची कवच पूर्ण पडलं नाही पाहिजे। आणि हे पूर्ण असं गाळून त्याचं पाणी घ्यायचे। हा चोथा आपण फेकून द्यायचे। आपण आता हे जे पाणी काढलं होतं ते आता मी साईडला ठेवून आता पूर्ण हे मी खेकड्याला लाल तिखट आणि हळद लावून ठेवणार आहे। नावाला थोडासा गरम मसाला टाकते। आपण आता हे मॅरिनेट केलेलं बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण वाटण वाटून घेऊया। आपण आता आपलं वाटण आधी भाजून घेऊया छानपैकी, नंतर मग ते मिक्सरला बारीक करायचंय। थोडंसं तेलावर आपण ते भाजून घ्यायचंय। आपण आता आपलं सगळं वाटण फ्राय करून घेऊया। कांदा चांगला फ्राय करायचा। कांदा आता फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये मी हे ओल्या खोबऱ्याचे तुकडे जे घेतले होते अर्धी कवड ते टाकते आणि हे जे सुकं खोबरं घेतलेलं होतं तेही मी अर्धी वाटी किसून घेतलेलं आहे। पूर्ण याच्यात आपण फ्राय करूया। आपलं आता वाटण चांगलं फ्राय होतंय, तर मी आता याच्यात लसूण आणि आलं सुद्धा मिक्स करते। आपण याच्यामध्ये हा गरम मसाला टाकणार आहोत। हा तुम्ही कोणताही घेतला तरी चालेल, किंवा मी याची एक रेसिपी पोस्ट केलेली आहे, तुम्ही बघून घ्या। त्याच्यामध्ये टाकते। हा नावाला जरासं आपण फ्राय करायचं फक्त गरम मसाला टाकल्यावर। वाटण आता चांगलं फ्राय झालेलं आहे, तर मी आता हे काढून इथे फोडणीसाठी तयारी करते। आपला पॅन गरम होतोय तोपर्यंत आपण हे मिक्सरला चांगलं वाटून घेऊया। आपण वाटण आता चांगलं बारीक करून घेतलेलं आहे। आपण पॅन तापत ठेवला होता, त्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकून फोडणीसाठी आपण आता त्याची तयारी करूया। तेल तापल्यानंतर आपण त्याच्यात थोडी मोहरी टाकायची आहे। आपली राई आता तडतडलेली आहे, तर त्याच्यात मी कढीपत्ता टाकून घेते। आपण आता त्याच्यात एक चिरलेला कांदा टाकायचा आहे। कांदा
फ्राय करून घेते तोपर्यंत त्याच्यात मी आता हे टोमॅटोही टाकून घेते. हे आपल्याला चांगलं बारीक करून घ्यायचे. हे जे मी 1.5 चमचा लाल तिखट घेतलेलं आहे ते याच्यामध्ये टाकूया. 1 चहाचा चमचा मी हळद घेतलेली आहे. हे मिश्रण चांगलं फ्राय होऊ दे. टोमॅटो आपले आता ह्याच्यामध्ये चांगले बारीक झालेले आहेत. हे जे मॅरिनेट करून ठेवलं होतं खेकड्याच्या जाड नांग्या आणि त्याचं पोट ते आता मी याच्यामध्ये टाकते. पूर्ण चांगलं परतून घेऊया. मी 2 मिनिट याच्यावर झाकण ठेवून देणार आहे. त्याच्यामध्ये जे वाटलेलं वाटण आहे ते आपण आता टाकूया. वाटण टाकल्यानंतर ते सुद्धा चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. चांगलं ढवळून घेतल्यानंतर आपण ह्याच्या नांग्या ज्या मिक्सरमध्ये बारीक करून त्याचं पाणी काढलं होतं ते आपण आता पाणी त्याच्यात टाकूया. पूर्ण तळापर्यंत जायचं नाहीये कारण की कधी कधी छोटा भाग राहतो आणि मग ते दाताखाली येतं. पूर्ण ढवळून घेऊया. आणि हे जे वाटणाचं पाणी आहे ते सुद्धा यात टाकून घेऊया. आता आपण आपल्या मसाल्याला कालवणाला चांगली उकळी येऊन देऊया. ते चांगलं शिजून देऊया. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. मग आपला क्रॅब करी खेकड्याचा रस्सा खेकड्याचं कालवण तयार आहे. आपण आता चेक करून घेऊया आपला मसाला कितपत रेडी झालाय. नांग्यांचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. लाल झालेला आहे. नांग्यांचा कलर मस्त कलर आलेला आहे त्याला. आता मी याच्यामध्ये मीठ टाकून आपण थोडा वेळ अजून झाकून ठेवूया. चवीपुरती मीठ टाकलेलं आहे. आणि आता ह्याला मी अजून 1-2-3 अशा उकळी येऊन देऊ. मग आपला क्रॅब मसाला तयार आहे. आपलं आता पूर्ण खेकड्याचं कालवण तयार आहे खाण्यासाठी. पूर्ण शिजलेलं आहे ते. नांग्याना कलर सुद्धा खूप छान आलेला लाल लाल. आपलं आता कालवण पूर्ण तयार आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद.